तालुक्यातील गावडे आंबेरे बेरजेवाडी येथे विहिरीत दोघा तरुणांचा मृतदेह आढळून आलेला आहे। रविवारी सकाळी उघडकीस आलेल्या या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे। दोनही मृत अवस्थेत आढळून आलेल्या तरुण परिसरातील नागरिकांच्या या परिचयाचं नसल्याचं समोर आलंय। यामुळे हे तरुण नेमके कोण, कशासाठी या ठिकाणी आलेत याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात। पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोनही मृतदेहांपैकी एकाचं वय 45 तर दुसऱ्याचं वय अंदाजे 50 वर्ष असल्याचं सांगण्यात आलंय। संशयास्पद स्थितीमध्ये आढळलेल्या या दोनही मृतदेहांना शवविच्छेदन आणि विसेरा तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहेत। मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी पूर्णगड पोलिसांकडून पंचक्रोशीतील विविध गावांमध्ये चौकशी करण्यात येते। मात्र अद्याप हे मृतदेह कुणाचे याचा थांगपत्ता लागलेला नाही। रविवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास गावडे आंबेरे बिरजेवाडी येथे स्मशानाकडे जाणाऱ्या रस्त्याकडेला असलेल्या एका विहिरीमध्ये दोघा तरुणांचा मृतदेह असल्याची बाब स्थानिक रहिवाशांना दिसून आली। मृतदेहाला पाण्यामध्ये तरंगतानाच गावकऱ्यांची बोबडीच वळली। लागोलाग ह्या घटनेची खबर गावच्या पोलीस पाटील आदिती लाड सोबतच पूर्णगड सागरी पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली। संशयास्पद स्थितीमध्ये मृतदेह असल्याचं या खबरेने पूर्णगड पोलिसांचं पथक वाऱ्याच्या वेगानं घटनास्थळी दाखल झालं। मृतदेहांबाबतची खबर लगतच्या गावांमध्ये पसरताच लोकांचा जमाव ह्या विहिरीच्या घटनास्थळी दाखल झाला। मृतदेह नेमके कुणाचे, कुणी मारून टाकले अशा आशयाच्या चर्चा लोकांमध्ये रंगू लागल्यात। दरम्यान स्थानिक तरुणांना हाताशी धरून पोलिसांनी दोनही मृतदेह विहिरीमधून बाहेर काढले आहेत। सोबतच घटनास्थळाचा पंचनामा देखील पोलिसांनी केलेला आहे। या सगळ्या संदर्भात पोलीस तपास करत आहेत।